नमस्कार, माझं नाव बद्रीसिंग राठोड. मी पोलीसमध्ये 2007 वर्षी लागलो होतो आणि पोलीसमध्ये लागल्यानंतर मला ट्रेनिंग माझं सुरू झालं, पण ते माझ्या 6 महिन्यानंतर किंवा 12 महिन्यानंतर लक्षात आलं त्यावेळेस. मग असं होत होतं आज रोजीपर्यंत माझं खूप 6 महिन्यापूर्वीपर्यंत माझं खूप हेअर लॉस झालं होतं. माझं टक्कल पडलं होतं डोक्यावरती. त्यासाठी आता काय करावं मी खूप दवाखाने केले, इकडं तिकडं इकडं काहीच मला रिझल्ट मिळाला नाही. मग मला या निलेश सरांचा न्यूरूट या क्लिनिकचं मला मित्रांकडून माहिती पडली. आपल्या मित्रांकडून माहिती पडल्यानंतर मी आलो हेअर चेक करायला. त्यावेळेस मला सांगितलं होऊन जाते म्हणून असं तसं. मग झालं आणि त्याच्यानंतर बस रिझल्ट बघा 6 महिन्यानंतर. थँक्यू रेरोड्स, थँक्यू.